अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। रत्नागिरीत रस्त्यावरती गोवंशाचं शीर सापडल्यानंतर त्याचे आता सर्वत्र पडसाद उमटू लागले आहेत। राजापुरात सकल हिंदू समाजानं जाहीर निषेध करत पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे। रत्नागिरी नजीक मिरजोळे MIDC येथे रस्त्यावरती गोवंशाचं शीर सापडल्यानंतर एकच खळबळ उडाली होती। संबंधितांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करत माजी खासदार निलेश राणे यांनी कायदा हातात घेण्याचा इशारा दिला होता। आता या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटू लागले आहेत। राजापूरवासी सुद्धा आक्रमक झाले आहेत। राजापुरातील सकल हिंदू समाजानं पोलीस महसूल प्रशासनाची भेट घेऊन निषेध व्यक्त केला आहे। तसंच दोषींवरती कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे। तर ते सगळ्यांसाठी अवघड होतं आणि त्याला प्रशासन जबाबदार, त्याला जबाबदार प्रशासन असेल मात्र, कारण वेळोवेळी आम्हाला मिळणाऱ्या सगळ्या आतापर्यंत तुम्ही सर्वांनी जे सहकार्य करता प्रशासनाला यापुढे निषेध व्यक्त करतो, तीव्र निषेध व्यक्त करतो। आणि या जे ज्यांनी कोणी समाजकांनी केल्याच्या 8 दिवसात कारवाई होईल अशी आमची मागणी झाली पाहिजे। निवेदन तपास सुरू आहे आणि तपास योग्य दिशेने चाललेला आहे। त्याबद्दल चांगल्या प्रकारे तपास करता येतो। भरपूर घटना झालेल्या आहेत। अटक केली जाते, काहीतरी केला तरी पुन्हा परत ते मोकळे होणार, पूर्ण बंदोबस्त त्यांचा झाला पाहिजे। आणि या कायद्याचा पूर्ण वापर करावा। ड्राईव्ह जर तुम्ही केला इत्यादी मी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने अजून घेऊन आम्ही येतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।